ताजा बातम्यांसाठी महान करियरला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। नमस्कार, महानकारी न्यूज नेटवर्कमध्ये मी प्रथम आपण सर्वांचं स्वागत करतोय। काही क्षणापूर्वीच आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या मतदारसंघाच्या आरक्षणाची माहिती जाणून घेतली। तसा आपण स्पेसिफिक शिरोळ तालुक्याची माहिती आता आपल्यासमोर आणतोय मी। आता काही क्षणापूर्वी आपले शिरोळचे प्रतिनिधी महेश पवार यांच्याकडून शिरोळच्या तहसील कार्यालयातून जी माहिती उपलब्ध झाली त्यामध्ये दानुळी हा पंचायत समितीचा मतदारसंघ नागरिकाच्या मागासवर्गासाठी आरक्षित झाला आहे। दुसऱ्या बाजूला त्या विभागातला कोथळी मतदारसंघात जनरल झालाय। उदगाव हा मतदारसंघ अनुसूचित जाती स्त्रीसाठी, तर अर्जुनवाड जनरल झालेला आहे। गणेशवाडी अनुसूचित जातीसाठी, तर आलास नागरिकाचा मागास प्रवर्गासाठी, धरणगुत्ती सर्वसाधारण महिला, तर नांदणी अनुसूचित जाती, चिपरी हा जनरल आणि यड्राव हा जनरल झालेला आहे। हे पंचायत समितीचे मतदारसंघ जनरल झालेले आहेत। अब्दुलाटमध्ये नागरिकाचा मागास प्रवर्ग, शिरोडनमध्ये जनरल, आकेवाडमध्ये नागरिकाचा मागास प्रवर्ग स्त्री आणि तेरवाड, हेरवाड आणि जतवाड इथं महिलांच्यासाठी राखीव आरक्षण पडलेलं आहे। जनरल महिलांच्यासाठी राखीव आरक्षण पडले। पुन्हा एकदा मी सांगतो तुम्हाला की तेरवाड, हेरवाड, जतवाड हे तिन्ही मतदारसंघ महिलांच्यासाठी जनरल आरक्षित झालेत, तर आकेवाडमध्ये नागरिकाचा मागासवर्ग स्त्री आणि शिरोडनमध्ये जनरल झालेला आहे। अब्दुलाटमध्ये नागरिकाचा मागासवर्ग आणि यड्रावमध्ये जनरल, चिपरीमध्ये जनरल, नांदरीमध्ये अनुसूचित जाती महिला, धरणगुत्तीमध्ये सर्वसाधारण स्त्री, आलासमध्ये नागरिकाचा मागासवर्ग स्त्री, गणेशवाडीमध्ये अनुसूचित जातीसाठी स्त्री, अर्जुनवाडमध्ये जनरल, उदगावमध्ये अनुसूचित जातीसाठी स्त्री, कोथळीसाठी जनरल आहे आणि दानोळीसाठी नागरिकाचा मागास प्रवर्ग असं आरक्षण पडले। आपल्या तालुक्यामध्ये, शिरोळ तालुक्यामध्ये 8 पंचायत समितीचे, जिल्हा परिषदेचे आणि 16 पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत। 292,484 इतकं मतदान आहे। एकूण लोकसंख्या आहे आपल्या तालुक्याची, तर त्यामध्ये अनुसूचित जातीचे 48,316 आणि अनुसूचित जमातीसाठी 8,064 असं आहे। आपण आत्ताच पाहिलं की कोथळी हा जनरल झाला आहे। इथं राजगोंडा पाटील हे पूर्वीचे स्वाभिमानीचे सदस्य आहेत। उदगावमध्ये अनुसूचित जातीची महिलासाठी आरक्षित झालं, त्यामुळे इथली निवडणूक बी गाजणार आहे। दानुळची निवडणूक ही खूप रंगतदार होईल असं वाटतं। गणेशवाडीमध्ये अनुसूचित जाती स्त्री मिळालेला आहे। तिथं पाहावं लागेल उमेदवारी कोणाला दिली जाते, कोणत्या पक्षाकडून दिली जाते। नागरिकाचा मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आलास मतदारसंघ राखीव झाला आहे। या विभागातून पूर्वी शंकर कोळी यांनी प्रतिनिधित्व नेटकं केलं होतं। धरणगुत्तीमध्ये जनरल स्त्री झालेलं आहे, त्यामुळे पाहावं लागेल इथली पोझिशन काय होते। नांदरीमधली पोझिशन पाहावं लागेल आपल्याला। नांदरीमध्ये अनुसूचित जाती पुरुष झालेला आहे, चिपरीमध्ये जनरल आहे, यड्रावमध्ये जनरल आहे। इथं मोठ्या प्रमाणात टक्कर होण्याची शक्यता नाकारता येत नाही। अब्दुलाट खुला झालेला आहे नागरिकाच्या मागासासाठी, शिरोडन जनरल झालेला आहे, आकेवाड नागरिकाचा मागास आहे, तर तेरवाड, हेरवाड आणि जातवाड हे 3 महिलांच्यासाठी राखीव आहेत। विशेषतः आपण पाहतोय की दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये नागरिकाचा मागास, महिला, पुरुष असे जे आरक्षण आहेत त्याच्यामुळं पाहावं लागेल तिथं दानोळीमध्ये कशा प्रकारची लढत होते। आपण मगाशीच पाहिलं की यड्रावमध्ये यावेळेला चुरस निर्माण होणार। 2 सरकार की आदित्य पाटील यड्रावकर तिथं मैदानात उतरतात सभापती पदासाठी, हे पाहावं लागेल। सभापतीचं आरक्षण ठरलेलं नाही, पण पंचायत समितीतून बऱ्याचपैकी घडामोडी होतात। आकेवाडमधलं सुद्धा तसं झालं आहे। तेरवाडमध्ये पाहावं लागेल, तेरवाड, हेरवाड आणि दातवाड्या विभागात महिलांना संधी मिळणार आहे, पण विधवा महिलांना संधी देण्यासाठी हेरवाडचे नेते पुढाकार घेतात का ते पाहावं लागेल।